राज्यातील महायुती सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजनेमार्फत 5 लाख रुपयांपर्यंतचे निशुल्क उपचार देण्याचा निर्णय घेतला. यामुळे आतापर्यंत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत राज्यात 10,73,000 रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. यामुळे सामान्य गोरगरीब जनतेला मोफत उपचार आता घेण्याची सुविधा मिळत आहे. या योजनेच्या पोटी 4,356,12,00,000 रुपयांचा खर्च महायुती सरकारने केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारामुळेच राज्यातील जनतेला मोफत उपचार मिळत आहेत. लाडक्या सरकारमुळे 5 लाखांपर्यंतचे उपचार निःशुल्क होत असल्याने राज्यातील गोरगरीब जनता समाधानी आहे. MCN न्यूज मराठी करिता रवींद्र शिरस्कार, मुंबई. राज्यातील महायुती सरकारनं महात्मा फुले जन आरोग्य योजनेमार्फत 5 लाख रुपयांपर्यंतचे निःशुल्क उपचार देण्याचा निर्णय घेतला. यामुळे आतापर्यंत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत राज्यात 10,73,000 रुग्णांनी याचा लाभ घेतलाय. यामुळे सामान्य गोरगरीब जनतेला मोफत उपचार आता घेण्याची सुविधा मिळते. या योजनेच्या पोटी 4,356,12,00,000 रुपयांचा खर्च महायुती सरकारनं केलाय. तेव्हा भाऊंच्या पुढाकारामुळेच राज्यातील जनतेला मोफत उपचार मिळतोय.